बांधव आणि पत्रकार मित्र, 90च्या दशकामध्ये महाराष्ट्रात प्रबोधनकारांच्या लेखणीने बहुजन समाज प्रभावित झालेला असताना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या आधारावर शिवसेना नावाची संघटना संपूर्ण महाराष्ट्रावर फोफावली आणि म्हणता म्हणता कोकणातला समाजवादाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त झाला. काँग्रेस नेतृत्वात घोट आली आणि अशा अवस्थेमध्ये त्या काळात काँग्रेसची उन्हाळी पडझड थांबवण्याचं काम त्या काळातल्या 2 तरुणांनी केलं. एक म्हणजे श्रीधर नाईक आणि दुसरे म्हणजे संदेश पाटकर. दुसऱ्या श्रीधर नाईक आपल्यात नाहीत, परंतु त्यांचा वसा, त्यांची परंपरा पुढे घेऊन जाणारे संदेश पाटकर आमच्या सोबत आहेत आणि त्यांनी या जिल्ह्यातली राजकीय दहशत लढत या जिल्ह्यामध्ये एक निर्भयपणे सर्वसामान्य माणसाला जगण्याचं वातावरण निर्माण करण्यात ज्या तरुणांनी हातभार लावला त्यातले संदेश पाटकर यांचा आज वाढदिवस आहे, त्याचा मला फार कौतुक वाटतं. मित्रांनो, कोकणात शिवसेना फोफावत असताना त्या काळामध्ये खऱ्या नंग्या तलवारी घेऊन गुंड गुंतलेल्या संदेश पाटकरांनी त्या दहशतीला न घाबरता याच कणकवलीमध्ये निर्भय म्हणून एक चळवळ आणि काढण्यामध्ये चालू केली. आणि या तरुणपणाच्या कालखंडात या कणकवलीमध्ये तरुणाची खरी उभी राहिली. पारंपरिक घराणेशाहीचं राजकारण संपलं. बाळासाहेबांच्या विचाराने बहुजनांच्या घरापर्यंत सत्तेची खुर्ची गोठली आणि त्या काळात काँग्रेसची पडझड थांबवण्यामध्ये संदेश पाटकरांचा देखील एक महत्वाचा वाटा होता, याचा उल्लेख करावा लागेल. आणि मग तो संघर्ष अविरतपणे आजही चालू आहे. आज संदेश पाटकर शिवसेनेमध्ये आहे. कधी कधी आज अजित सावंत या ठिकाणी आले नाही. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष त्यांचे चांगले मित्र आहेत. या ठिकाणी आमचे आता तुतारीचे घुमत असताना कधी कधी संदेश पाटकरांच्याही काळात घुमत असं मला वाटतं. तर संदेश भाईंना वाढदिवसाच्या एक गोष्ट मी नक्की सांगेन की आता कुठचेही तुतारीचे सूर वगैरे काळात घुमून घेऊ नका. शिवसेनेत आहात, निश्चितपणे तुमच्या त्यागाची, तुमच्या परिश्रमाची, तुमच्या मेहनतीची कदर केली जाईल. विधायक राऊत साहेब या ठिकाणी आहेत. उद्धव ठाकरे साहेब तुमच्या परिश्रमाची कदर आगामी काळामध्ये नक्की करतील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत किंवा आमदार याची मला खात्री आहे. एक मुद्दा या ठिकाणी सांगावासा वाटतो. राजकीय संघर्ष चालू असताना एक आख्यायिका कणकवलीमध्ये संदेश पाटकर आणि कन्हैया पाटकरांचं बंधुत्वाचं जे नातं आहे, त्याच्यासाठी प्रेम भावना आहे, ती प्रत्येक वेळी पावलोपावली अनुभवायला मिळेल. कन्हैया पाटकरांनी या ठिकाणी बोललं नाही. लोक म्हणतात की कन्हैया पाटकरांच्या सल्ल्यामुळे संदेश पाटकरांची अधोगती आहे, पण मला ते वाटत नाही. कारण भाऊ कसा असावा तर तो कन्हैया पाटकरांसारखा असावा, ही एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे. तरी संदेश पाटकरांनी राजकीय युटर्न घेण्याची ज्या काळात 2015 मध्ये भूमिका घेतली, त्यावेळी मी गावातून येत असताना मला कन्हैया पाटकर वाटेत भेटले आणि मला म्हणाले की संदेश पाटकर एक अत्यंत चुकीचा निर्णय घ्यायला निघालेले आहे. म्हटलं काय झालं तर नारायण राणे सोबत आता काँग्रेस सोडत आहे. आणि कन्हैया पाटकरांनी असंही सांगितलं, मी संदेश पाटकरांना सांगतोय की तुम्ही हा निर्णय घेऊ नका, तरी देखील ते निर्णय घेताय आणि तो निर्णय मला फार चुकीचा वाटतोय. लोक म्हणत असतील की कन्हैया पाटकर चुकीचे सल्ले देतात, कधीही चुकीचे सल्ले कन्हैया पाटकर दिले नाही. कन्हैया पाटकर जिल्हा संदर्भ त्या काळामध्ये संदेश पाटकरांनी ऐकला असता तर आज संदेश पाटकर यांचं राजकारण वेगळ्या दिशेला निश्चितपणे असतं. तर असो, प्रत्येक क्षण हा त्या काळामध्ये कोणत्या पातळीवरचा असेल सांगता येत नाही. आणि पाटकरांनी तो निर्णय घेतला आणि त्यानंतर मग काय घडलं हे आपण या कणकवलीमध्ये पाहिलं. या कणकवलीला एक आकार देण्याचं काम, या कणकवलीला एक पर्यटन हब बनवण्याचं एक स्वप्न संदेश पाटकर यांच्या मनामध्ये आणि त्याची प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कणकवलीच्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक पाहायला मिळते. आजची कणकवलीची काही डेव्हलप झाली आहे. कणकवलीचा जो काही विकास आराखडा आपल्याला पाहायला मिळतो, त्या प्रत्येकामध्ये संदेश पाटकर यांचा एक छुपा हात आपण निश्चितपणे अनुभवू शकतो. कणकवलीच्या बांधल्या 2 नद्या आहेत. त्या नद्यांचा वापर पर्यटनाच्या दृष्टीने कणकवली शहराला व्हावा. कणकवली शहराची एक ओळख या जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे निर्माण व्हावी
याकरता संदेश पालकांचं काय करायचं नियोजन जर तुमच्या प्रशासनाने पुढे गेलं असतं तर आज कणकवली फार आपल्याला वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि मग मला आता एक सांगावं वाटतं की कन्हैया पालकांचा संदर्भ संदेश पालक ऐकत असतील तर कन्हैया पालकांनी एकदा त्यांना सांगावं की आता शिवसेनेमध्ये जे काय होईल याच्या पुढचं यापुढे आता आपण हा पक्ष सोडूया नको, याच पक्षात जाऊया. राहुल साहेब उत्तम साहेब तुमच्या विनंतीची 100% सूट होईल आणि आगामी काळामध्ये तुमच्या उचित मनोकामना पूर्ण होतील असं मला वाटतं. जाता आता एकच सांगेल, आमच्या मित्राने आयुष्यात प्रचंड संघर्ष केलेला आहे. संघर्ष करणारी माणसं या जिल्ह्यामध्ये कमी आहे आणि त्यांच्या संघर्षातून या जिल्ह्याला एक जिल्ह्याच्या राजकीय इतिहासाला एक वेगळी कलाटणी मिळाली आहे. आगामी काळ हा परिवर्तनाचा आहे. संदेश पालकांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासामध्ये हातभार लागावा आणि संदेश पालकांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होताना या जिल्ह्याला एक नवी दिशा त्यांच्या माध्यमातून मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद विवेकी. संदेश म्हणजे संघर्ष, संदेश म्हणजे योद्धा, संदेश म्हणजे दिशा आणि संदेश म्हणजे आशा, असं समीकरण या ठिकाणी विवेकी यांचं मनोगत ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर आलं. कारण गेली कित्येक वर्षाचा पट आहे तो त्यांच्या ओघवत्या शैलीमध्ये या ठिकाणी संदेश पालकर यांचं व्यक्तिमत्व उलगडताना आपल्याला त्यांनी यासमोर मांडला. त्याच्यातून संदेश पालकर यांच्याबद्दल अजून आपल्याला विस्तृत परिचय प्रत्येकाला आहे, पण प्रत्येक जण या ठिकाणी येणार आहे शुभेच्छांचं पुष्पगुच्छ घेऊन, शुभेच्छांची ओझळ घेऊन आणि त्याची पहिली सुरुवात या ठिकाणी विवेकी तांबणकर यांनी केलेली आहे. पुढचं पुष्प अर्थात वाढदिवसाच्या मुसळधार शुभेच्छा घेऊन या ठिकाणी मी जिल्ह्याचे युवा सेना प्रमुख, कणकवलीचे नगरसेवक, आमचे मित्र आणि कणखर नेतृत्व सुशांत नाईक यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी सांगायला करावं. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज संध्याकाळी पालकांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित या कार्यक्रमाला आमचे नेते उदयजी राऊत साहेब, तसेच सतीशजी सावंत साहेब, अतुलजी रावणे साहेब, पंकज ठाकूर असतील, स्वामी पालकर असतील, विनामताई माधव सावंत असतील, विवेक तामाणकर, अवधूत मालक असतील, छोटू पालकर, आमचे युवा सेनेचे देवगड तालुका काळजी आमच्या महिलांच्या गावी पुढेकर मॅडम, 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 विद्या साळगावकर मॅडम आणि बाकीचे सर्वच पदाधिकारी. आज प्रथमतः संदेशबाईंना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा शिवसेना परिवाराकडून आणि आमच्या नाईक कुटुंब परिवाराकडून देत आहे. गेली 30 वर्ष, जवळजवळ 30 वर्ष हा कार्यक्रम सातत्याने हा व्हायचा आणि गेली कित्येक वर्ष हा पावसात असलेले हा कार्यक्रम सर्वात मोठा कार्यक्रम वाढदिवसाचा होत असेल असं संदेशबाई पालकांचा होता. तर म्हणजे 500 रक्तदान करणं आणि विचार सुद्धा करणं हा एक मोठी गोष्ट नव्हती. पण गेली 10 वर्षापूर्वी 500 रक्तदानाच्या बाटल्या गोळा करून म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड करणारा कोणाचा वाढदिवस असेल तर तो संदेशबाई पालकर यांचा होता. तर म्हणजे गेली 10 वर्ष 500 बाटल्या, पण ह्या पावसात आपल्याला इथे वितरण करता येत होता म्हणून आपण वेगळ्या जिल्ह्यात पाठवायचा म्हणून आपण हा संकल्प कमी केला आणि हा संकल्प कमी करू कमी प्रमाणात रक्तदान करण्याचं ठरवलं आणि थोडे छोटे छोटे कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आणि खरोखर म्हणजे उत्साह साजरा होणारा वाढदिवस आहे. सत्कार करण्यात आला आणि तो पण चांगल्या प्रकारचा सत्कार देवगडमध्ये असो आणि वैभवळी असो हा चांगल्या प्रकारचा सत्कार साजरा करण्यात आला. खरं म्हणजे हा साजरा करत असताना वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असताना संदेशबाईंचा गेली 30 वर्ष हा वाढदिवस साजरा होतो. त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा आहे आणि या सर्व परिवाराकडनं शुभेच्छा देत असताना खूप चांगलं आयुष्य बाईंना लाभो. खूप आमच्या सर्वकडे माणसाकडे मी प्रार्थना करतो की खूप चांगलं आयुष्य आणि राजकीय कारकिर्द त्यांची खूप भरभराट हो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सुशांतजी. आपण या निमित्ताने संदेशबाई यांना शुभेच्छा देताना संदेशबाईंच्या पुढच्या कारकिर्दीनिमित्त या ठिकाणी भरपूर शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा नक्कीच अनमोल आहेत. सुशांतजी यांचं प्रत्येक कार्यक्रमाला निष्ठेने आणि आवर्जून उपस्थिती असणं ही कार्यक्रमाची उत्साह वाढवतो आणि त्याच या उत्साहाच्या रूपामध्ये आज सुशांतजी नाईक उपस्थित राहिले. त्यांनी या कार्यक्रमाला खूप भरपूर शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आयोजकांकडून संयोजकांकडून आपल्या सगळ्यांची मी कृष्णाजी आणि यांचे धन्यवाद करतो. आताच व्यासपीठावर उपस्थित होणारे अमितजी सामंत सर, जोरदार टाळ्या देऊन आपण स्वागत करूया. अमितजी, आपला हार्दिक स्वागत. अर्थात मागच्या कित्येक कार्यक्रमामध्ये एकाच व्यासपीठावर अमितजी आणि संदेशभाई कित्येक वेळा वक्ते म्हणून आले, शुभेच्छुक म्हणून आले. आणि अमितभाई जेव्हा संदेशभाई बद्दल बोलतात तेव्हा खुल्या मनाने सांगतात की संदेशभाई बद्दल मला असं वाटतं की हा आमचा मित्र अजूनही युवा कसा दिसतो. तर या सगळ्यामध्ये मला असं वाटतं की गोठवून ठेवलेलं वय आहे, जे फ्रीज केलेलं वय आहे, ते संदेशभाईंचं वय आहे, ते आपल्याला सगळ्यांना कळत नाही, कारण त्याच्या चेहऱ्यावरचं ते गेली कित्येक वर्ष तसंच आहे. या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी अमितजी सामंत उपस्थित राहिले, त्याबद्दल हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि यानंतरचं पुष्प शुभेच्छांचं अर्थातच मी युवा नेते आपल्या सगळ्यांचे कडकड नेतृत्व अतुलजी रावराणे यांना या ठिकाणी भाषण करतो की अतुलभाई या ठिकाणी आपल्या अतुलनीय शुभेच्छा संदेशभाई पारकर यांना. सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज या वाढदिवसाच्या निमित्त येथे उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे आदरणीय नेते विनायक राऊत साहेब, आमचे जिल्ह्याचे नेते सन्माननीय सतीशजी सावंत, माझे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अमितजी सामंत, आपचे नेते विवेकजी तामणकर, युवा नेते सन्माननीय संजय नाईक, सन्माननीय नीलमताई, सन्माननीय अवधूतजी मालणकर, सन्माननीय पारकर, सन्माननीय कल्याणकर, तसेच येथे उपस्थित असलेले सर्वच संदेश पारकरांवर प्रेम करत असलेले संदेश प्रेमी आणि ज्यांचा वाढदिवस आहे ते माझे अतिशय जवळचे मित्र आणि महाराष्ट्रात युवा नेतृत्व सन्माननीय संदेशजी पारकर. आज दरवर्षीप्रमाणे कणकवलीमध्ये सर्वच तरुणाई या आजच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असते की हमारे भाई का बर्थडे कब है. आज या आमच्या सर्वांच्या लाडक्या भाईचा वाढदिवस हा नेहमीप्रमाणे सर्व तरुण संपूर्ण जिल्ह्यातून अतिशय उत्साहाने साजरा करतात. संदेश पारकरांचं नेतृत्व हे सर्वसामान्यातून संघर्षातून उभं राहिलेलं नेतृत्व आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने कुठेही जल्लोष, पार्टी किंवा धांगडधिंगा न करता सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमातून कित्येक वर्ष संदेशजी हा वाढदिवस साजरा करतायत. आज तरुणांसाठी आणि नवीन पिढीसाठी आपण काहीतरी देणं लागतो, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या एकाच उद्देशातून कुठेतरी त्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने तरुणांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल, सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला सांस्कृतिक त्यांच्या गुणांना चालना देता येईल. अशा प्रकारे ग्रामीण भागातली जी एक कला आहे त्या तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम कित्येक वर्ष संदेश पारकर करत आलेले. आज संघर्ष हा कित्येक वर्षापासून संदेश पारकरांचा आहे, जो आपण सर्वांनीच पाहिलेला आहे. या कणकवलीमध्ये दहशतवादाला पहिल्यांदा जर समोरासमोर जाऊन व्यासपीठावर जाऊन जर कोण भिडला असेल तर ते संदेश पारकर भिडलेले. समोरच्याला समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही दराला जाण्याचं काम हे संदेश
संदेश पारकरांनी केलेलं आहे. अव्यर्थपणे आज ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करतायत. गेली 35 ते 40 वर्ष आज संदेश पारकरांनी एक लढा उभा केला. या जिल्ह्यातला दहशतवाद मोडून काढला. या जिल्ह्यामध्ये येणारे प्रत्येक तरुण असेल, सर्वसामान्य असेल, शेतकरी असेल, तो त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याला न्याय देण्याचं काम, त्याची जी अडचण आहे ती कशा प्रकारे दूर करता येईल, त्यासाठी मग आपल्याच पक्षातला नाही तर दुसऱ्या पक्षातला जर एखादा नेता असेल तर त्याच्याशी त्यांचा संबंध आहे, त्याच्यावर त्याच्याकडनं ती दूर कशी होईल यासाठी नेहमीच धडपडत असलेला एक तरुण आज या सिंधुदुर्गातून नेहमीच पुढे आलेला आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये संदेश पारकरांनी संघर्ष उभा केलेला आहे. संघर्षातून ताऊन सुलाखून निघालेले नेतृत्व आहे. आज तुम्ही मंत्रालयात जा, लोक पाहत असतात आणि बोलतात की अरे हा कणकवलीचा संदेश पारकर हा काय, आज तो राणेंच्यावर लढणारा संदेश पारकर का, अशा प्रकारच्या ज्या चर्चा आहेत या संदेश पारकरांनी आपल्या स्वतःच्या हिमतीने आपली स्वतःची एक जागा निर्माण केली. जशी राजकारणात त्यांनी जागा निर्माण केली, तशी तरुणांच्या मनात जागा निर्माण केली, सर्वसामान्यांच्या मनात जागा निर्माण केली. आज एक चांगलं नेतृत्व, एक कणकर नेतृत्व आणि संघर्षाचं नेतृत्व म्हणून संदेश पारकरांकडे पाहिलं जातं. मी संदेश पारकरांना वाढदिवसासाठी मी शुभेच्छा देईन की त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, राजकीय महत्वाकांक्षा आहेत, त्या पूर्ण हो. मी आई भैरवभावानीकडे प्रार्थना करतो की त्यांना यश मिळो आणि सुदृढ निरोगी असं आयुष्य लाभो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद अतुलजी. उत्साहपूर्ण आणि मनोपूर्वक हृदयापासून प्रत्येक या ठिकाणी मान्यवर शुभेच्छा देतात आणि वातावरणामध्ये चैतन्य येते आणि हे चैतन्याच्या प्रेमाचं सगळेजण आपण साक्षीदार अशासाठी आहोत. कारण संदेशबाईंवरचं आपलं अलोट प्रेम आहे ते नेहमीच प्रत्येक किती मुसळधार पावसातो आपल्याला इथं घेऊन येतं आणि या सगळ्या सोहळ्याचे आपण साक्षीदार होतो. हा सोहळा पुढे रंगतदार होण्यासाठी मान्यवरांचं स्वागत आहे ते बंधनपर आपण पुढे करणार आहोत. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करणार आहोत. पण तत्पूर्वी मान्यवरांच्या पुढच्या मनोगतांकडे आपण बोलूया. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाची नव्हे प्रत्येक शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय असेल किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपल्या उपस्थितीने अजून शोभा वाढवणारे आपल्या सगळ्या जिल्ह्याचे एक बुलंद लाडकं नेतृत्व अमितभाई सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जास्त न वेळ देऊ त्यांना त्यांच्या मुसळधार शुभेच्छा या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करण्यासाठी पाचारण करतो. अमित. आमचे अनेक वर्षाचे सहकारी आणि माझे खूप जवळचे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेशजी पारकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथे सर्वजण जमलेलो आहे. आज त्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले अजूनही लोकांच्याच मनातील खासदार असलेले आपले नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत, माझे मित्र अतुलजी रावराणे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक सुशांतजी नाईक, अवधूत मालनकर, त्याचबरोबर माझ्याबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे पुढारचे कार्यकर्ते शिवाजीराव घोगळे, आमचे ओबीसीचे अध्यक्ष बाळ कन्याकर, आमचे अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष नजीरभाई शेख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपण सर्व मान्यवर. आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की कायम आम्ही असा उल्लेख करतो की संदेश पारकर यांचं वय कधीच दिसत नाही. आम्ही खासगीत कायम सांगतो की संदेश पारकरनी आपल्या वयावरच ते घेतला कोर्टाचा. कधी तुम्ही बघा तो हसतमुख चेहरा असणार, आजही त्यांचं वय किती असं जर विचारायला गेलं तर कोणीच सांगू शकत नाही. म्हणून मी कायम सांगतो की या जगात फक्त दोनच असे आहेत की ज्यांचं वय सांगू शकत नाही. एक म्हणजे देव आणि दुसरा म्हणजे संदेश पारकर.
माझं वय किती हे सांगू शकत नाही, तर संदेश पारकरचं वय सुद्धा आपण सांगू शकत नाही. कायम तरुण चेहरा, असा चेहरा लाभणं, असा आश्वासक चेहरा लाभणं ही फार मोठी दैवी देणगी असते आणि ती आमच्या या मित्राला मिळालेली आहे. गेली अनेक वर्ष संघर्ष करत असतानाही जे मिळायला पाहिजे, जे हक्काचं होतं ते सुद्धा त्यांना कधी मिळालेलं नसतानाही त्यांनी आपल्या चेहऱ्यावरचा संयम आणि हसू कधी मावळू दिला नाही. आणि हेच त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. राऊत साहेब गेली अनेक वर्ष आम्ही दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला त्यांना आमदार करायला बघतो, पण तुम्ही यावर्षी नक्की मनावर घ्यायला पाहिजे, नंतर पुढचा वाढदिवस तुमच्या तळगाळा देऊन आम्ही साजरा करणार. या वर्षी काही झालं तरी पुढच्या वाढदिवसापर्यंत कसं करायचं, काय करायचं हे तुम्ही बघा. तुम्ही आमचे सर्वोच्च नेते आहात महाविकास आघाडीचे, तुम्हाला जे काही आमच्या पक्षाकडून घ्यायला हवं. संदेश पारकर हे पुढच्या वर्षी आमदार संदेश पारकर यांचा वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे असं कुठेतरी मला मनापासून वाटतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असल्यापासून आम्ही बघतो, ज्यावेळी संदेश पारकर नगराध्यक्ष झाले होते, प्रचंड मोठा संघर्ष त्यांनी उभा केलेला होता. जो संघर्ष त्यांनी उभा केला होता तो माणूस सत्ता सुद्धा विचार करू शकत नव्हता. एवढा मोठा संघर्षातून हा माणूस उभा राहिला आणि ज्या प्रकारे तो संघर्ष उभा राहिला होता त्या प्रकारे त्याच्या ऐवजी त्याला जर काही मिळालं असेल तर तसं काहीच झालं नव्हतं. कायम आमच्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून असेल, दुसऱ्या कुठल्या पक्षात, प्रत्येक वेळी त्याला फक्त आश्वासनं देण्यात आली, पण या माणसाने कधी हार मानली नाही. या माणसाचं एक वैशिष्ट्य असे, आज एवढा पाऊस असू नये, आता कुडाळकडे रस्त्यावर सुद्धा पाणी यायला सुरुवात झाली आहे. मी अजून पालकांना सांगितलेलं होतं सकाळी, आम्ही पोहत झालं तरी घेणार, पण सध्याच्या वाढदिवसाला हजेरी लावा. त्याचं कारण असं आहे की रात्री अपरात्री कधी याला हात मारा, कधी हा माणूस हजर झाला नाही असं आजपर्यंत आम्ही बघितलेलं नाही. मग अशा या जीवभावाला, मैत्रीला जाणाऱ्या माणसाच्या वाढदिवसाला जायचं ना, तर कोणासाठी जायचं असं सुद्धा आम्ही घरी चर्चा करत होतो. तर या संदेश पारकरांना आमच्या पक्षाकडून, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या महत्वाकांक्षा आगामी वर्षात, पुढील वर्षापर्यंत खूप छान प्रकारे पूर्ण हो अशा शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अमितजी, तुमच्या आगमनाने आणि तुमच्या बोलण्याने नक्कीच सगळ्या रसिकांना चैतन्य मिळतं, कारण तुमची ओघवती भाषा आणि मनापासून या ठिकाणी केलेलं मनोगत नक्कीच या वातावरणाला आणि संदेशबाईंना ऊर्जा देणार असेल. संदेशबाईंचं फ्रीज करून ठेवलेलं वय आहे, ते गेली कित्येक वर्ष तसंच राहणार आणि त्याचे सगळेच जण या सोहळ्याच्या निमित्ताने आपण साक्षीदार होणार. हा संघर्ष आहे, तो संघर्ष छोटा नाहीये. प्रत्येक मनोगताच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक नजरेतून, प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून संदेशबाई आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने उलगडत जातात. असंच एक व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचं हसतमुख व्यक्तिमत्व, सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे माजी अध्यक्ष, शिवसेना नेते, आपल्या सगळ्या लाडक्यांचे सतीशभाई सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. सतीशभाईंना विनंती करतो की सतीशभाई, आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये तुमच्या छान शुभेच्छा ऐकण्यासाठी आम्ही सगळे रसिक उत्सुक आहोत. मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो या ठिकाणी सतीशभाई सावंत. संदेशभाई पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेच्या मनातील खासदार सन्माननीय रावसाहेब, सन्माननीय पारकर वहिनी, सन्माननीय अतुलजी रावगाडे, सन्माननीय अमित सावंत, सन्माननीय विवेक कामानेकर, सन्माननीय नाईक, सन्माननीय अवधूत मागणकर, सन्माननीय उडकर सर, सन्माननीय घोगळे कनियाळकर, सन्माननीय ठाकूर, सन्माननीय पालव मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, सन्माननीय संदेशभाई पारकर यांचा या ठिकाणी वाढदिवस. आज आपण सर्वजण ज्यांना खऱ्या अर्थाने युवा नेतृत्व कसं म्हणतो आणि जसं दिसण्यामध्ये युवा नेतृत्व आहे, मला वाटतं विचारही युवा नेतृत्वासारखे निश्चितच आहे. स्पष्टपणे बोलणं म्हणजे त्या ठिकाणी कोणतीही भाडबिडा न ठेवता, ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती चुकत असेल, काय करायला पाहिजे हे स्पष्टपणे बोलणं, हे निश्चित संदेश पारकरांची त्या ठिकाणी खासियत आहे.
म्हणजे मनात एक आणि बाहेर एक अशा पद्धतीने संदेश पारकर यांनी कधी त्या ठिकाणी काम केलेलं नाहीये आणि कार्यकर्त्याला जीवाला जीव देणार. मला वाटतं आम्ही त्यावेळी शिवसेनेत होतो आणि आजही आठवतं की सत्यविजय भिक्षेची ज्यावेळी हत्या झाली त्या हत्येबद्दल संदेश पारकरला जे दुःख झालं आणि त्या कार्यकर्त्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्यातनं केला तरी त्याच्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी लढाई केली ही जिल्ह्यातील जनतेने पाहिलेली आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यावरती प्रेम करणारा असेल या दृष्टिकोनातून जर संदेश पारकरांचा विचार केला त्या जिल्ह्यामध्ये जे जे लोक आपण या ठिकाणी काम करतोय मला वाटतं जास्तीत जास्त संघर्ष जर आमच्यामध्ये कोणी केला असेल तर तो संदेश पारकर यांनी केलेला आहे. त्याचं नाव जरी संदेश असेल तरी त्याचं आज जर नाव ठेवायचं असेल तर संघर्ष हे नाव संदेश पारकरांना निश्चित साजेचं ठरेल. म्हणजे कधी त्याने संघर्ष करायला मागे पुढे पाहिलेलं नाहीये. संघर्ष त्या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं कॉलेज जीवनामध्ये सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. कणकवली कॉलेजमध्ये सुद्धा मग त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेची त्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाची निवडणूक असेल काय असेल ज्या ज्या जबाबदारी संदेश पारकर यांनी घेतल्या त्या त्या विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा आज त्या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार परवाच्या दिवशी देवगडला झाला, काल वैभववाडीमध्ये झाला. निश्चित संदेशबाई तुमच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आहे की 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना जे पहिले 3 क्रमांक या तालुक्यामध्ये आले किंवा कॉलेज ज्युनियर कॉलेजचे असतील हायस्कूलचे असतील या सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही शुभेच्छा देताय आणि खऱ्या अर्थाने आमचे गुणवंत विद्यार्थी आहात. तुम्ही निश्चित सर्व विद्यार्थ्यांना या संदेशबाई पारकरांच्या वाढदिवसानिमित्त एकच सांगेल की तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांनी एक ध्येय निश्चित करा आणि या ध्येयापर्यंत जाण्याचा प्रयत्न यशस्वी होईपर्यंत त्यासाठी जो काही तुम्हाला संघर्ष करावा लागेल ज्या पद्धतीने राजकारणामध्ये यशस्वी होण्यासाठी सन्माननीय संदेशबाई आजपर्यंत जी अविरत मेहनत घेते संघर्ष करतायत त्याचप्रमाणे तुम्हाला या विद्यार्थी दशेमध्ये सुद्धा यशस्वी होण्यासाठी तुम्हाला हा संघर्ष करावा लागणार आहे आणि त्यासाठी तुमच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत या उपलब्ध नोकऱ्याप्रमाणे आपल्याला चांगलं शिक्षण कसं घेता येईल या दृष्टिकोनातून तुम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केले तर तुमचं त्या ठिकाणी करिअर निश्चितच या ठिकाणी चांगलं होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रयत्न कराल अशा प्रकारची विनंती करतोय. आणि संदेश पारकर यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असल्यावर संदेश पारकर यांना मलाही म्हणजे आमचा वाढदिवस असतो त्यावेळी सर्वजण आम्हाला शुभेच्छा देतात. सतीश सावंत तुम्ही आमदार झाले पाहिजे, संदेशबाई तुम्हाला पण शुभेच्छा देतात की तुम्ही आमदार झाले पाहिजे. पण मी सांगतो की तुमची ज्या ज्यावेळी पक्ष विचार करेल त्याच्यामध्ये अडचण आणण्याचं काम हा शुभेच्छा देतोय आम्ही कधीही करणार नाही हा शब्द तुम्हाला आम्ही देतो. कोणतरी आज यामध्ये आमच्यामधला कुठे असेल आणि शेवटी शुभेच्छा जरी आम्ही दिल्या तरी शेवटी संदेशबाई हे सगळं राऊत साहेबांच्या हातात आहे. राऊत साहेब जे ठरवतील तेच होणार आहे. तुम्हाला असू दे आम्हाला असू दे पण सर्वांनी मिळून या ठिकाणी आमच्यामधला कोणी असेल उद्या संदेश मोठा होत असेल तर संदेश सोबत आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. फक्त वाढदिवसापुरती आपण शुभेच्छा देऊन चालणार नाहीये. आणि ज्यावेळी या शुभेच्छा प्रत्यक्ष आपल्याला याची अंमलबजावणी करावी लागेल त्यावेळी आपण सर्वजण संदेश सोबत जाऊया एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सन्माननीय संदेशबाई पारकर यांना उत्तम वसंत निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सतीशजी. प्रशासनातला एक उत्तुंग अनुभव, विद्यार्थ्यांप्रती असणारं प्रेम आणि विद्यार्थ्यांना करिअरच्या विषयी मार्गदर्शन करताना त्यांनी कित्येक वेळा अशा करिअरच्या संदर्भात मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. ते सतीशबाई आज संदेशबाई यांच्याबद्दल भरभरून बोलत आहेत, नेहमीच बोलतात. आज खरं तर प्रत्येकाला एक वेळेचं बंधन ठेवलं नसतं तर प्रत्येकाने माईक काही वेळासाठी खाली ठेवला नसता. पण वेळेचं बंधन ठेवून या ठिकाणी सगळे मान्यवर आपलं मनोगत व्यक्त करतायत. या निमित्ताने मध्ये मध्ये सगळे मान्यवर उपस्थित होत आहेत. आपण आता स्वागत आणि सत्काराकडे वळूया आणि त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विनायकजी साहेबांचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. मी व्यासपीठाची परवानगी घेऊन या ठिकाणी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला आणि स्वागताच्या सोहळ्याकडे वळतो आहे. आपण सर्वप्रथम मोठ्या दिमाखात आपल्या लाडक्या नेतृत्वाचं स्वागत करूया. जनतेच्या मनातील खासदार माननीय विनायकजी राऊत साहेब. मगाशी सगळ्याच मान्यवरांनी त्यांचा उल्लेख केला. आपणालाही सगळ्यांना ज्ञात आहे विनायकजी राऊत साहेब आपल्या मनातले खासदार आहेत. मी संदेशबाई आधी हा सत्कार करण्यापूर्वी
सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की संदेशभाई यांचं आपण सत्कार करूया. संदेशभाई यांचा सत्कार होणार आहे. अर्थात संदेशभाईंचा सत्कार करण्याची विनंती मी विनायक साहेबांना करतो, विनायक राऊत साहेबांना करतो. संदेशभाई यांचा आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, सत्कार, अभिनंदन, शुभेच्छा आणि त्यांच्यावर मुसळधार पावसासारख्या शुभेच्छा देऊया. टाळ्या वाजवायच्या असतील तर त्या मुसळधार पावसासारख्या वाजवा. संदेशभाई यांना मनोरंजन शुभेच्छा सगळे व्यासपीठामध्ये मान्यवर देत आहेत. या ठिकाणी अतुलजी रावराणे त्यांचा सत्कार करत आहेत. आपण त्यांच्या शुभेच्छांसाठी वेगळं सत्र ठेवणार आहोत. कार्यक्रमामध्ये आता पुढे सरकूया. अतुलजी यांनी सत्कार केल्यानंतर मुख्य सत्कार आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवर जनतेच्या मनातील खासदार माननीय विनायकजी राऊत साहेब यांच्या शुभास्ते झालेला आहे. त्यांच्या उपस्थितीने खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला एक अलौकिक शोभा आलेली आहे. मी व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानावर आणि यानंतर आपण मगाशी तुम्ही उद्घोषणा केल्याप्रमाणे आपल्या मनातले खासदार माननीय विनायकजी राऊत साहेब यांचं दुमदुमत्या नगरामध्ये आपण स्वागत करूया, गजरामध्ये स्वागत करूया. मी संदेशभाई पारकरला विनंती करतो की विनायक राऊत साहेबांचं आता या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये जल्लोषात स्वागत करूया. अर्थात व्यासपीठावर सगळीच मान्यवर मंडळी ही अमूल्य आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये दिग्गज मान्यवर मंडळी आहेत. सगळ्यांचा नामोल्लेख वेळेअभावी मला करता येत नाहीये, तरी सुद्धा पुनश्च एकदा व्यासपीठावरील महिला भगिनींचं आणि सर्व मान्यवरांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर अर्थातच ज्यांच्या मनोगताची, ज्यांच्या शुभेच्छांची आपण कान टवकावून वाट बघतो आहोत आणि त्यांच्या शुभेच्छा ऐकण्यासाठी सगळेजण उत्सुक आहोत. ते आपल्या मनातले सगळ्यांचे लाडके खासदार विनायकजी राऊत साहेब यांना मी या ठिकाणी आपल्या आधी आपण शुभेच्छा द्याव्या तशी सगळ्यांची विनंती आहे. फेटा बांधतात. अच्छा, हा फेटा सन्मानाचा फेटा आहे, हा फेटा नेतृत्वाचा फेटा आहे आणि हा फेटा सन्मानाचा आहे, आपल्या मनाचा, प्रत्येकाच्या मनातला हा फेटा बांधला जातो आहे. आणि हा रुबाब संदेशभाई यांचा या फेट्यातला तेवढाच राहील, नक्कीच राहील. यानंतर सगळ्याच मान्यवरांचं आपण स्वागत करणार आहोत, पण तत्पूर्वी विनायकजी साहेब यांचं आपण मनोगत ऐकणार आहोत. या दरम्यान तुतारी ज्यांनी फुंकली आणि तुतारीचा मराठमोळा स्वर या संपूर्ण नगरीमध्ये दुमदुमवला असे महानंदजी चव्हाण आपल्या त्यांच्या प्रेमाने हा पेटा त्यांना बांधला आहे. आणि आपण एकदा जोरात टाळ्यांचा गजर देऊया संदेशभाईसाठी. संदेशभाई कधीही मान सन्मानासाठी आसुसलेले नव्हते, नाहीये, पण तरी सुद्धा कोणतीही कठीण परिस्थिती असू दे, संदेशभाई त्या ठिकाणी पोहोचतात. ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपल्या कार्यकर्त्यांची मनं जपतात, कार्यकर्त्यांचे परिवार जपतात आणि हीच श्रीमंती खऱ्या अर्थाने पैशापेक्षा कितीतरी मोठी करते. आणि हेच नेतृत्व आहे ते जनामनामध्ये कायमच अग्रस्थानी असतात. असे हे संदेशभाई पालकर आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये घर करून राहिलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान स्वागत केल्यानंतर पेट्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्यांना सन्मानपूर्वक पाचारण केल्यानंतर मी माननीय विनायकजी राऊत साहेब आपल्या सगळ्यांच्या मनातले खासदार आपल्याला मनोगत व्यक्त करतील, पण तत्पूर्वी धावत्या पद्धतीमध्ये आपण लगेचच सत्कार करून घेऊया. या सत्कारामध्ये सतीशजी सावंत साहेब उपस्थित आहेत. प्रसाद अंधारेंना विनंती करतो की सतीशजी सावंत साहेबांचा हार्दिक हार्दिक स्वागत सत्कार करावा. प्रसादजी अंधारेंनी विनंती आहे की सतीशभाई सावंत यांनी मगाशी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांचा स्वागत, सत्कार, अभिनंदन, शुभेच्छा या ठिकाणी आम्ही आमच्या प्रेमापोटी आणि प्रेमपूर्वक शुभेच्छा आम्ही प्रदान करतो आहोत. टाळ्यांच्या गजर होऊ दे. सतीशभाई सावंत यानंतरचे आपल्या सन्माननीय सत्कार आपण करतो आहोत अतुलजी रावराणे साहेब यांचा. मी निसार शेख यांना विनंती करतो की अतुलजी रावराणे सरांचा निसार शेख यांनी हार्दिक सत्कार करावा, स्वागत करावा.
जिल्हा नेतृत्व राष्ट्रवादीचं अमितजी सामंत साहेब उपस्थित आहेत. राजू राठोड यांना विनंती आहे की आपण अमितभाई सामंत यांचा सत्कार करावा. विलास गोडेकरांना विनंती आहे की सुशांतजी नाईक यांचा आपण सन्मान सत्कार करावा. सुशांतजी नाईक, विलास गोडेकरांना विनंती आहे. सुशांत सर, आपलं हार्दिक स्वागत. प्रत्येक सत्कारासाठी आणि स्वागतासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा असे करू, कारण ही सगळी मान्यवर मंडळी आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेली आहेत. महेश मोदी यांना विनंती आहे की विवेक तामाणकर सरांचा हार्दिक सत्कार करावा. संजयजी पडते सर उपस्थित आहेत. सुशांतजी नाईक यांना विनंती करतो की संजयजी पडते सरांचं हार्दिक स्वागत करावं. समृद्धीताई पारकर उपस्थित आहेत. माधवी दळवी यांना विनंती करतो माननीय सर समृद्धीताई पारकर यांचं हार्दिक स्वागत करावं. या ठिकाणी सुशांतजी नाईक संजय पडते सरांचं स्वागत करत आहेत. समृद्धीताई पारकर, समृद्धीताई पारकर यांचं सौ माधवी दळवी मॅडमला विनंती आहे की आपण समृद्धीताई पारकर यांचं स्वागत करावं. संदेशभाई पारकर यांच्या जीवनसाथी, जीवनसोबती आणि त्यांच्या पत्नी समृद्धीताई पारकर, सौ समृद्धीताई पारकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माधवी दळवी मॅडम या ठिकाणी त्यांचे स्वागत करत आहेत. सौ नीलमताई पालव यांचं स्वागत. सौ वैदेही पुणेकर यांना विनंती करतो की नीलमताई पालव यांचं स्वागत करावं. सौ समृद्धीताई यांचं स्वागत झालेलं आहे. माननीय सौ नीलमताई पालव यांचं स्वागत या ठिकाणी वैदेही मॅडमला विनंती करतो की नीलमताई पालव यांचं स्वागत करावं. धन्यवाद नीलमताई. माननीय अवधूत मालणकर सर उपस्थित आहेत. अजित काणेकरांना विनंती करतो की माननीय अवधूत मालणकर सरांचं हार्दिक स्वागत करावं. मोरकर सर उपस्थित आहेत. गुरु मल्ली यांना विनंती आहे मोरकर सरांचं आपण हार्दिक स्वागत करावं. आणि अर्थातच हा नाशिकचा ढोल ताशांचा गजर, तुतारीचा स्वर आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम या उत्साहामध्ये अजूनच मोरकर सरांचं स्वागत या ठिकाणी होते. बंडू ठाकूर सर, माननीय तेजस्वी राणे सरांना विनंती करतो की माननीय श्रीयुत बंडू ठाकूर सर यांचं तेजस राणे यांनी सन्मानपूर्वक स्वागत करावं. तत्पूर्वी अवधूत मालणकर यांचं स्वागत होत आहे. अर्थात हा औपचारिक कार्यक्रम नाहीये. आपल्या कणकवलीची म्हणा, लाल मातीची जी स्वागताची परंपरा आहे, स्वागताची सज्ज आम्ही वाट तुमची पाहतो, अपरात्री यावरून रात्र आम्ही जातो, असं स्लोगन आपण कणकवलीकरांनी संपूर्ण महाराष्ट्राला दिलं. याचं कारण असं की आमचा स्वागताचा आणि आदरातिथ्याचा कार्यक्रम आहे हा मनापासून होत असतो. या लाल मातीची संस्कृतीची शान ठेवून या स्वागताच्या सत्काराच्या कार्यक्रमानंतर अनावधानाने जर कोणाचं नाव राहून गेलं असेल तर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि सत्कारपूर्ती सोहळ्याला या उत्तर देण्यापूर्वी आपण आपल्या मनातले खासदार विनायकजी राऊत साहेब यांचं मनोगत व्यक्त ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. मी माननीय विनायक राऊत सरांना विनंती करतो आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. सगळ्या मान्यवरांना आणि रसिकांना विनंती आहे की कृपया आता सत्कार शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावर येऊ नका. अगदी काही मिनिटाचाच कार्यक्रम बाकी आहे. यानंतर आपण संदेशभाई पारकर यांचं मनोगत ऐकणार आहोत आणि नंतर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सगळ्याच महिला मंडळीचं, महिला भगिनीचं स्वागत नीलमताई पालव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सौ नीलमताई पालव यांना विनंती आहे की गुलाब पुष्प देऊन या फुलासारखं प्रफुल्लित स्वागत करताना या ठिकाणी सौ नीलमताई पालव या सगळ्याच महिला भगिनींचं स्वागत करत आहेत. धन्यवाद सगळ्या महिला भगिनींना. आपल्या या परंपरेमध्ये त्या स्त्री शक्तीचा सन्मान आपण करतो आणि ही खरोखरच एक मोठी शक्ती आहे. आणि त्याच्यानुसार कोणताही स्टेज आहे, कोणतीही पायरी आहे, कोणतीही घटना आपण आहे ती परिपूर्ण करण्यासाठी स्त्रियांचा सन्मान करतो. युवा सेना प्रमुख सगळे बसलेले आहेत स्टेजवर. त्यांचं सुद्धा या ठिकाणी धीरज मिस्त्री यांना विनंती आहे की आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं, जेणेकरून आम्ही मनापासून अगदी वेळेचं निर्बंध ठेवून या ठिकाणी स्वागत करतो आहोत अशासाठी, कारण या सगळ्याच मान्यवरांची उपस्थिती आपल्या सगळ्यांसाठी प्रार्थनीय आहे. आपण महेशजी कोदे या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत करतात. अर्थात मुख्य स्वागत, सत्कार समारंभ, मान्यवरांचा परिचय आणि या ठिकाणी मनोगत झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने आपण कार्यक्रमाच्या पुढे वळतो आहोत आणि कार्यक्रमाच्या
जे आकर्षण आहे आपल्याला सगळ्यांनाच भावणारं व्यक्तिमत्व विनायकजी राऊत सर या ठिकाणी आपल्या बरोबर व्यक्त करण्यासाठी येत आहेत. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या मनातले खासदार विनायक साहेब यांचं जोरदार स्वागत करूया. आपल्या बरोबर सादर करा. या दरमध्ये 1604 जर कोणाची गाडी असेल तर त्यांनी कृपया बाजूला करावी. ट्रॅफिकच्या वगैरे तुमच्या आमच्या सगळ्यांचे राजकारणातले, समाजकारणातले, परिवारातले प्रत्येक क्षणाचे साथीदार आणि ज्यांच्या मैत्रीने आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पारकर यांचा आज वाढदिवस. तसं दरवर्षी संदेशबाईंचा वाढदिवस म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांचा तो प्रत्येकाचा वाढदिवस समजून आपण सगळेजण या समारंभामध्ये सहभागी होत असतात. पण या वर्षीच्या वाढदिवसाचं वैशिष्ट्य असं आहे, वेधशाळेने 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं सिंधुदुर्ग सहित संपूर्ण कोकण, मुंबई मुसळधार पाऊस पडणार आणि ते सत्य झालेलं आहे. रात्रीपासून एवढा पाऊस बरसतोय, एवढा पाऊस पडतोय, पण त्या पावसाच्या बरसण्याला मागे सारून आज संदेशबाईंच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला पावसाला लागवेल एवढी जबरदस्त ताकद आज या सभागृहामध्ये उपस्थित राहिलेली आहे. हे संदेशबाईंचं कर्तृत्व समजलं पाहिजे. एक हरवणारी माणूस, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा माणूस आणि संदेशबाईला शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही जसे आलेला तसंच माझ्या समवेत आदरणीय सतीश सावंत साहेब आहेत, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमित सावंत साहेब आहेत, आमचे आम आदमी पक्षाचे विवेक सावंतकर आहेत, सन्माननीय अतुल रावराणे आहेत, सन्माननीय सुशांत नाईक आहेत, सौ पारकर वहिनी आहेत, आमच्या महिला आघाडीच्या निलमताई आहेत, सर्व पत्रकार मंडळी सुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. व्यासपीठावर हा परिवार पूर्णपणे सज्ज झालेला आहे आणि म्हणून संदेशबाई तुम्हाला प्रथम वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत असताना उज्ज्वल राजकीय भविष्य, उज्ज्वल आर्थिक भविष्य आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी प्राप्त हो अशी प्रार्थना मी माझ्या जगदंबेकडे करतो, भवानी मातेकडे करतो आणि आपल्या कार्यकर्त्यांकडे सुद्धा करतो. खरं म्हणजे संदेश पारकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. मगाशी विवेक तुम्ही सांगितल्याप्रमाणे यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक पक्षामधून अनेक पदं भूषवलेली आहेत. पण ज्या पदावर ते बसले त्या पदाला न्याय देण्याचं काम आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते हे सुद्धा आलेले आहेत. शिवसेनेचे युवा सेना प्रमुख मंदार शिरसाट हे सुद्धा आलेले आहेत त्या ठिकाणी. पण संदेशभाई ज्या पदावर तुम्ही बसलेला असता त्या पदाला न्याय देण्याचं काम प्रत्येक वेळेला आपण केलेलं आहे. आज सुद्धा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद केलं. यापूर्वी नगराध्यक्ष पद तुम्ही भूषवलात, अनेक पदा भूषवलेली आहात तुम्ही. निवडणुकी म्हटल्यानंतर हार जीत होत असते, त्यामध्ये फार म्हणजे पराभव झाला म्हणजे कुठेतरी दुःखाचं खाईत लोटून द्यायचं अशा मानसिकतेमध्ये राजकारणामध्ये काम करणाऱ्या
समाजकारणामध्ये काम करणाऱ्या माणसाने कोणी करायचं नाही. पण काल जो सर्वे आलेला आहे साम टीव्हीच्या माध्यमातून, सकाळ समूहाच्या माध्यमातून, तो तुम्हाला सर्वांना प्रोत्साहन देणारा आहे आणि आपलं राजकीय भविष्य किती उज्ज्वल आहे हे सांगणार आहे. साधारण 3 ऑक्टोबरमध्ये निवडणुका होती विधानसभेच्या. गणेश चतुर्थीच्या उत्सवामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागेल. आपले आमदार वैभव नाईक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे गणेश चतुर्थीला आचारसंहिता लागली की ऑक्टोबरमध्ये विधानसभा येईल आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी जो पक्ष आहे, ज्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे नेतृत्व करतायत, माननीय शरद पवार साहेब नेतृत्व करतायत, माननीय राहुल गांधी ज्यांचं नेतृत्व करतायत, अरविंदजी केजरीवाल ज्या आघाडीचं नेतृत्व करतात, या इंडिया आघाडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 48% मतदारांचा आधार मिळणार असं काल सामच्या सर्वेमध्ये जाहीर झालेलं आहे. जवळजवळ 196 ठिकाणी इंडिया आघाडीचे आमदार निवडून येतील अशा पद्धतीचा तो सर्वे आहे आणि त्याची सुरुवात झाली. परवाच्या दिवशी सुद्धा मुंबईमध्ये विधान परिषदेच्या आमदारांची निवडणूक झाली. त्याच्या अगोदर मुंबईमध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली. त्या दोन्हीच्या दोन्ही इंडिया आघाडी शिवसेना म्हणजे इंडिया आघाडीच्या उमेदवारांनी जिंकल्या. काल सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून वारंवार मतदान खिरापत वाटण्यात आली तरी सुद्धा काँग्रेस आणि शिवसेना या पक्षाचा एक आमदार काल निवडून आलेल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा. त्यामुळे या महिन्यामध्ये विधान परिषदेमध्ये शिवसेना आणि इंडिया आघाडीचे जवळजवळ 7 नवीन आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे साम टीव्हीने जो सर्वे केला आणि मागच्या आठवड्यात झालेला जो निकाल आपल्या पदरात पडलेलं यश पाहिलं तर नक्कीच इंडिया आघाडीचा भविष्यकाळ अत्यंत उज्ज्वल आहे. फक्त आवश्यकता आहे की प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची. भारतीय जनता पक्षाकडून वावड्या उठवल्या जातील. काल ते भारतीय जनता पक्षाच्या एका पक्षाने पोपटपंची केली म्हणे विधान परिषदेमध्ये शिवसेनेची मतं फुटली, काँग्रेसची मतं फुटली. शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही, शरद पवार साहेबांचं एकही मत फुटलेलं नाही. दुर्दैवाने अशोकराव चव्हाणांबरोबर जे होते ते त्यांच्यावर जाणार हे काँग्रेसला सुद्धा माहिती होतं. ते माहिती नवीन काय नव्हतं त्याच्यामध्ये. पण शिवसेनेला बदनाम करायचं, शरद पवार साहेबांना बदनाम करायचं म्हणून त्यांची मतं फुटली असं सांगत असताना कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या भाजपाचे पंतप्रधान आहेत, ज्या भाजपाचे गृहमंत्री आहेत, ज्या भारतीय जनता पक्षाच्या युतीचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना सुद्धा कमीत कमी असं म्हटलं जात आहे 100 कोटीच्या आसपास खर्च करून आमदारांना खरेदी करावं लागलं. ही अशा पद्धतीची पाळी आम्हाला शिवसेना किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नाही आलं. लोकसभेमध्ये सुद्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये मी आता इलेक्शन पिटिशन टाकलंय. जे पैसे जे वाटले गेले त्याच्या व्हिडिओ पुराव्यासहित तो 125 कोटी रुपये खर्च करून 4 लाख 4.5 लाख मतं घेतली आणि मी एकही नवीन पैसा न देता मला 4 लाखापेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं. त्यामुळे सिंधुदुर्ग वासीय पैशाला भुलून प्रामाणिक कार्यकर्त्याला विसरलेला नाही याच्यावर माझा विश्वास आहे. मी विसरणार सुद्धा नाही. करणार एक सुशिक्षित आणि विचारवंतांचा जिल्हा आहे. पण तरी सुद्धा भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका असतील
या सगळ्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी अजिबात हयगय केलेली चालणार नाही, अजिबात दुर्लक्ष केलेलं चालणार नाही, बेईमानी तर बिलकुल खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तिन्ही आमदार निवडून आणण्याचा निर्धार संदेशभाई यांच्या वाढदिवसाच्या या निमित्ताने आपण करूया. ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कर्तृत्वाला दिलेली ती साथ असेल आणि त्यासाठी सर्वांनी कामाला लागूया अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा पवित्र स्मृती संमेलन आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके युवा नेते संजयजी पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या शिवशिक्षक सोहळ्याकडे शिवसेनेचे नेते आणि या लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आमचे सर्वांचे मार्गदर्शक विनायक राऊतसाहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, सतीशजी सावंत, अतुलजी रावराणे, मुद्दाम या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेले माझे सहकारी आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख आणि व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे आणि संदेश पारकर यांवर प्रेम करणारे सर्व नेते मंडळी आणि उपस्थित आपण सर्व संदेश पारकर प्रेमी. खरं तर संदेश पारकरांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य मिळो आणि त्यांची राजकीय कारकीर्द याच्या काळामध्ये उत्तरोत्तर भरभरत जावो अशी या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करतो. खरं तर मला आठवत आहे की संदेश पारकरांचा 25वा वाढदिवस. संदेश पारकर तेव्हा कणकवली नदीचे सरपंच होते आणि आम्ही तेव्हा कॉलेजातले युवक होतो आणि त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून 25वा वाढदिवस त्यावेळी साजरा केला आणि आता 56वा वाढदिवस. आणि मला अनुभवते आणि मला सांगण्यास अभिमान वाटतो की 31 वाढदिवस या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संदेश पारकरांसारखे कोणाचेही 31 वाढदिवस त्याच उत्साहाने या ठिकाणी गेले सातत्याने 31 वर्ष आपण त्याच्यावर प्रेम करत आहात आणि त्याच उत्साहाने त्यांचा वाढदिवस साजरा करतात. असा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कुठलाही राजकीय नेता नाही की ज्याचा वाढदिवस सातत्याने 31 वर्ष त्याच उत्साहाने आणि त्याच ताकदीने आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी निश्चित साजरा करत आहेत. खरं तर संदेश पारकरांकडे पद असू दे, पद नसू दे, सत्ता असू दे, सत्ता नसू दे, सातत्याने लोकांना मदत करण्याचा कार्य करतात, लोकांना मदत करणारा नेता, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणारा नेता म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांची वेगळी ओळख करण्याची गरज नाहीये. आणि खरं तर राऊत साहेबांना शिवसेना नेतृत्वाने एवढीच विनंती करेल की संदेश पारकरांचा योग्य वापर आपण शिवसेनेत केला पाहिजे आणि त्याच्या विरोधाखाली येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा चांगलं लोकप्रिय यश आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला उद्धवजींना मुख्यमंत्री करण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे. आज राऊत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येणार आहे आणि या सत्तेमध्ये आपण असलं पाहिजे याची जबाबदारी आणि यासाठी मेहनत घेण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. खरं तर कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जराशी काफीत राहिलो आणि एक चांगला लोकांना हवा असलेला एक समाजकारणी नेता या निवडणुकीमध्ये आपण निवडून देऊ शकलो नाही. परंतु ती कसं आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरून काढायची आहे आणि ती आपण सर्व एकत्र या ठिकाणी भरून काढूया असं आवाहन या ठिकाणी करतो. आणि संदेश पारकरांच्या वाढदिवसानिमित्त आज खरं तर पुण्यामध्ये सुद्धा, देवगडमध्ये सुद्धा, वैभववाडीमध्ये असू दे, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचा सन्मान, विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांना उपयोगाच्या वाटप, साहित्याचं वाटप सुद्धा या ठिकाणी केलं आहे. आणि रक्तदान शिबिर तर गेले अनेक वर्ष कन्या पात्राच्या नेतृत्वामध्ये रक्तदान, रुपेश नाडकर नेतृत्वामध्ये रक्तदान शिबिर या ठिकाणी बोलवत असतो आणि हे रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सुद्धा लोकांना नेहमीच मदत करण्याचं काम या ठिकाणी करतायत. आज या कार्यक्रमानिमित्त बाळा कन्यानंतर या ठिकाणी युवा सेनेचे मंदार शिष्टार तुषार नाईक या ठिकाणी आहेत, आमचे अध्यक्ष या ठिकाणी, आमचे निरंजन सामंत या ठिकाणी आहेत आणि या सर्वांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतो आणि संदेश पारकर यांना आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद वैभवजी. आपण या कार्यक्रमाला या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये आता सध्या पाणी भरायला सुरुवात होत असताना सुद्धा आज सगळे मान्यवर या ठिकाणी आले. ड्युटी पण महत्वाची आहे, शुभेच्छा पण महत्वाच्या आहेत. अशा या भावनिक कार्यक्रमामध्ये, उत्साहपूर्ण कार्यक्रमामध्ये वैभवजी खूप भरभरून बोलले आणि आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक आनंद वाटला.
खरं तर वैभवजी यांनी सांगितलं की कणकवली कॉलेजच्या निमित्ताने ही सुरुवात झाली होती राजकीय कारकिर्दीची आणि 15-20 वर्षापूर्वी जेव्हा ही जोडगोळी आपल्या कणकवलीचं नेतृत्व करत होती तेव्हा एक संदेश आणि एक फ्लेक्स आहे तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि कणकवलीमध्ये निनादत होता तो म्हणजे संदेश शांततेचा आणि वैभव कणकवलीचं. ही जोडगोळी आहे ती जरी पक्षामध्ये वेगवेगळ्या असली तरी सुद्धा मित्र म्हणून एकमेकांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत आणि आज एक दिलाने एकमताने काम करताना वैभवजी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहून प्रेमरूपी शुभेच्छा देतात की ते मैत्रीचीच पावती आहे. वैभवजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया आणि यानंतर माननीय संदीपजी कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. वैभवजी नाईक यांचा आपण सत्कार आणि स्वागत करूया आणि संदीपजी कदम यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर या. आता आपण ज्यांच्या मनोगताची आवर्जून उत्साहपूर्ण वाट बघत आहोत ते संदेशभाई पारकर. तेरी वो रफ्तार है रोके सके तू ना रोके हासिल कर ऐसा शिखर पर्वत की भी नजरें उठे आशाएं खिले दिल की उम्मीदें हसे दिल की अब मुश्किल नहीं कुछ भी. ज्यांच्यासाठी मुश्किल काहीच नाहीये संघर्ष तोच करतो जो योद्धा आहे आणि असे आपल्या सगळ्यांचं युवा लाडकं तरुणाईचं परवंत नेतृत्व संदेशभाई पारकर यांना मी या वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर देण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मानपूर्वक आमंत्रित करतो. संदेशभाई पारकर यांनी या ठिकाणी येऊन आपलं प्रेमरूपी मनोगत व्यक्त करावं. वाढदिवसाचं औचित्य साधून गेले 8 दिवस या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील, कला क्रीडा विषयक असतील, अशा प्रकारच्या भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाढदिवसाचं निमित्त साधून होत आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले जनतेच्या मनातील खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, या जिल्ह्याचं एक तरुण तडफदार लोकप्रिय नेतृत्व कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष माझे सहकारी सन्माननीय सतीशजी सावंत, आप पक्षाचे जिल्हाध्यक्ष विवेकजी तामणकर, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र अमितजी सावंत, सन्माननीय शिवाजी गोगळे, युवा सेनेचे मंदार शिरसाट, माझे सहकारी प्राध्यापक दिवाकर मोटकर, आमचे देवगडचे काँग्रेसचे नेते सन्माननीय किरणजी किरगुलकर, युवा सेनेचे माझे जिल्ह्याचे अध्यक्ष सुशांतजी नाईक, सौभाग्यवती समृद्धी पारकर, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आणि शिवसेनेचे नेते माझे सहकारी मित्र अतुलजी गावराणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे सहकारी संजयजी पडते, सन्माननीय बाळा कडियाळकर, आमचे काँग्रेसचे अध्यक्ष माझे सहकारी इर्शादजी शेख, शिवसेनेचे हरपूरचे सरपंच बंडा ठाकूर, मालवण तालुक्याचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर, आमचे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा नीलम सावंत पालव, देवगडचे तालुकाध्यक्ष मिलिंदजी साटव, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येनं या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून उपस्थित असलेले आपण सर्व शिवसेनेचे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि संपूर्ण जिल्ह्यातून आलेले सर्व माझे संदेश प्रेमी सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व पत्रकार,
सर्व मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि उपस्थित बंधू भगिनी, गुणवंत विद्यार्थी, संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांचंच मी या ठिकाणी त्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं आभार या ठिकाणी मानतो. गेली अनेक वर्ष सातत्याने हा वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या विषयामध्ये त्या ठिकाणी काम करत हा अशा प्रकारचा यशस्वी एक उत्सव आपण या ठिकाणी करतो. खरं तर मी माझ्या सगळ्या तालुक्यातल्या आणि कणकवली शहरातल्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण जी मेहनत या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता घेतली आणि एवढा प्रचंड पाऊस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहात. याच्यावरनं या कार्यक्रमाचं महत्व किती आहे, संदेश पाठवण्याच्या पद्धतीचं प्रेम आपलं किती आहे हे या उपस्थितीवरनं या ठिकाणी जाणवतं. खरं तर मी आपल्या सर्वांचा कायमचा ऋणी आहे की जे काय मला प्रोत्साहन मिळतं, जी काय मला ऊर्जा मिळते, जी काय मला प्रेरणा मिळते, ही प्रेरणा ही आपल्यामुळेच मिळत असते. कारण सातत्याने मी काही ना काही कार्यक्रम करत असतो. समाजाच्या ज्या वेदना आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सुद्धा मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यावेळी माझ्याबरोबर सुद्धा या जिल्ह्यातली जनता मी कोणत्या पक्षाचा आहे हे त्या ठिकाणी बदलत आहे. मी संदेश पाटलांचं नेतृत्व त्या ठिकाणी याचं काम करतं आणि मग त्या नेतृत्वाचं मागे उभं राहिलं पाहिजे आणि कुठंतरी हा आवाज अधिक बुलंद केला पाहिजे आणि तसा जनतेचा आशीर्वाद माझ्या मागे राहतो. आज या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा एक जिल्हा प्रमुख म्हणून गेली 7-8 महिने मी या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि खरं तर या सगळ्या अधिकाराच्या माध्यमातून संघटनेला शिवसेनेला कसा त्या ठिकाणी न्याय देता येईल, या जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नाला कसा न्याय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करतो. खरं तर मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली आणि आम्हाला विश्वास होता की या रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक खासदार विनायक राऊत करतील आणि म्हणून तशा प्रकारचे आम्ही प्रामाणिक प्रयत्न सगळ्या व्यासपीठावर बसलेल्या नेतृत्वानं त्या ठिकाणी केले. पण ज्या पद्धतीनं धनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी जी काही लढाई झाली त्या लढाईमध्ये थोडक्या मतानं आपण त्या ठिकाणी पराभूत झालो. पण मगाशी खासदार साहेबांनी जे सांगितलं की आपण जय पराजय हे निवडणुकीमध्ये होत असतात, पण त्याचबरोबर जे मताधिक्य आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये घेतलं, जवळजवळ 4 लाखापेक्षा अधिकची मतं ही त्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीला या जिल्ह्यातल्या जनतेला, या रत्नागिरी मतदारसंघातल्या जनतेला दिली. आणि म्हणून जरी आपण पराभूत झालो असतो तरी ज्या मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवला, त्या जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला आणि गेली 10 वर्ष आपण ही सेवा या जनतेची केली. आणि म्हणून आपली सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी राहते की भविष्यामध्ये करत कसं त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी आपण मिळवू आणि पुन्हा एकदा जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपलं नेतृत्व निर्माण करू. आणि मला खासदार विनायक राऊत साहेब आपल्याला सांगायला नक्की आवडेल की येणाऱ्या काळामध्ये आपण जसं म्हणाल की महाराष्ट्रामध्ये आता सत्ताचं धोरण आहे आणि या सत्तेमध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि त्यावेळी या सत्तेमधनं पुन्हा एकदा उद्धव साहेबांना आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि खऱ्या अर्थानं ही सत्ता महाराष्ट्रातल्या जनतेसाठी काहीतरी वापरायची. खरं तर वैभव नाही, आपण गेली 10 वर्ष आमदार आणि आपली आता जबाबदारी आहे की पुन्हा आपण तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक आपण करणार आणि आपण या जिल्ह्याचे एक मंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून
हा एक प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे. खरं तर आज या वाढदिवसाच्या निमित्ताने कैलासवासी सुबोध टिकले यांच्या स्मरणार्थ आपण गेली 12 वर्ष म्हणजे वाढदिवस आपण गेली 30-35 वर्ष साजरा करतो वेगवेगळ्या सेवाभावी कार्यक्रमातून. पण 12 वर्षापूर्वी कैलासवासी सुबोध टिकले यांचं निधन झालं आकस्मिक आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण त्या दिवसापासून रक्तदानासारखा एक महत्वाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि गेली 12 वर्ष सातत्यानं कैलासवासी सुबोध टिकलेंच्या स्मृती जपत आपण हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करतो. आज फार मोठा पाऊस असताना सुद्धा रक्तदान शिबिर यशस्वी होईल की नाही हा प्रश्न आपल्या समोर होता. पण मी आता माहिती घेतली की त्या रक्तदानामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं रक्तदाते त्या ठिकाणी हजर आहे आणि आजही चांगल्या पद्धतीनं रक्तदान त्या ठिकाणी होत आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या तालुक्यातला करतो. कालच्या 2 दिवसामध्ये देवगड तालुक्यामध्ये झाला, काल वेगवाडी तालुक्यामध्ये झाला. तिथेही मोठा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. खरं तर आज जी गुणवंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये जी ठासून राहिलेली आहे, सिंधुदुर्गचा एक वेगळा पॅटर्न गेली 10 वर्ष आपण या महाराष्ट्रामध्ये एक कोकण पॅटर्न म्हणून एक सिंधुदुर्ग पॅटर्न म्हणून त्या ठिकाणी राबवतोय आणि जवळजवळ 90% किंवा 100% एवढे मार्क या ठिकाणी आपले विद्यार्थी त्या ठिकाणी घेत आहेत. आणि म्हणून ज्या शिक्षण संस्था अतिशय ग्रामीण भागामध्ये त्याच प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण झाल्या, शिक्षणाची दारणा निर्माण झाली, संस्थाचालकांनी त्या ठिकाणी संस्था निर्माण केल्या, अनेक शिक्षक मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी घडवण्याकरता त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि आज या जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी या गुणवंत यादीमध्ये त्या ठिकाणी अव्वल स्थानावर आहे. आणि म्हणून त्यांचा समाजाच्या समोर सत्कार व्हावा, त्यांचा गुणगौरव व्हावा, त्यांच्या पाठीवर त्या ठिकाणी शाबासकीची थाप मारली जावी आणि म्हणून हा एक छोटा प्रयत्न त्या माध्यमातून आपण केलेला आहे. आणि म्हणून असे वेगवेगळे विविध कार्यक्रम गेली अनेक वर्ष आपण करतोय. खरं तर मी मगाशीच म्हणालो की कार्यकर्त्याला मी किती न्याय दिला किंवा माझ्या अधिकारातून मी त्याला किती फायदा करून दिला हे मला आठवत नाही किंवा मला माहिती नाही. पण कार्यकर्त्यांनी गेली 56 वर्ष माझा जो राजकीय जो जडणघडण आहे, चढ उतार आहे, याच्यामध्ये मात्र त्यांनी कुठेही भाग घेतलेली नाही. संदेश पाटीलांच्या बरोबर सातत्याने ते माणसं आतापर्यंत राहिली. अनेक सहकारी सोडून गेले, अनेक सहकारी आज त्या ठिकाणी आहेत, पण प्रत्येक सहकार्याने त्या ठिकाणी माझ्या या जडणघडणीमध्ये माझ्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी हे नेतृत्व मोठं व्हावं, ज्याच्यातनं कुठेतरी त्या जिल्ह्याचा सर्वांगीण फायदा होईल. या जिल्ह्यामध्ये एक आपला सिंधुदुर्गाचा एक बुलंद आवाज कसा त्या ठिकाणी निर्माण करता येईल, यासाठी आपल्याला काय फायदा झाला हाचा विचार न करता संदेश पाटलांचं नेतृत्व मोठं व्हावं याकरता खंबीरपणाने त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता त्यांचं प्रेम हे सातत्यानं त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. आणि म्हणून खरं तर त्या ज्या संध्या मिळतील त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी ही मी माझ्या कर्तृत्वात त्या ठिकाणी ठेवलेली आहे. माझ्याकडे मी सरपंच झालो, मी नगराध्यक्ष झालो, मी सिंचन महामंडळाचा उपाध्यक्ष झालो, मी पर्यटन महामंडळावर गेलो. जे काय मला जनतेसाठी करता येईल तो प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी आतापर्यंत केलेला. खरं तर अधिकची ताकद त्या ठिकाणी मिळाली असती तर नक्कीच या जिल्ह्याला त्या ठिकाणी अधिक गतिमान करता आलं असतं. आणि आज खासदार साहेब आपण कुठेतरी त्याचे रणनीती आखण्याची गरज. जर आपल्याला यश जर त्या ठिकाणी मिळवायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अपडेट व्हावं लागेल. आताच्या स्पर्धेच्या युगामध्ये पारंपरिक त्याच पद्धती वापरून आपल्याला त्या ठिकाणी यश मिळणार. कुठेतरी आपल्याला संघटनेमधनं ऍक्टिव्ह व्हावं लागेल, कुठेतरी आपल्याला जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. आपण जनतेशी संपर्क ठेवण्यामध्ये माहीर आहात. गेली अनेक वर्ष 10 वर्ष आपण खासदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये संपर्क ठेवलेला. पण कार्यकर्त्यांना जर त्या ठिकाणी ताकद मिळाली, कार्यकर्त्यांना जर त्या ठिकाणी शक्ती मिळाली तर त्या ठिकाणी कार्यकर्ता अतिशय जोमानं म्हणजे आज खासदार साहेब या 3 जिल्ह्यामधल्या 3ही मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये 50-55 हजारच्या वर मतं ही शिवसेना महाविकास आघाडीला मिळाली. आणि येत्या 3 महिन्यामध्ये आपल्याला जिंकण्यासाठी जवळजवळ 25 ते 30 हजार मतांची गरज त्या ठिकाणी आहे.
अशी आजची स्थिती आहे. पण कार्यकर्ता ज्यावेळी आपली सत्ता येते त्यावेळी आपण त्या कार्यकर्त्याला किती त्या ठिकाणी ताकद देतो, किती उभारी देतो, त्या कार्यकर्त्याचा आपण किती सन्मान करतो आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थानं जे कार्यकर्त्याला लावलेलं आपण प्रेम आहे, कार्यकर्त्याला आपण दिलेले जे अधिकार आहेत, या अधिकारातनं कार्यकर्त्याला त्या ठिकाणी एक काम करण्याची एक त्या ठिकाणी एक जिद्द, एक इच्छा त्या ठिकाणी निर्माण होती. आणि म्हणून आज खासदार साहेब आपण पराभूत झालात, पण कार्यकर्त्यांचा जरी आपण किती म्हणत असतो तरी एक धीर घेतलेला कार्यकर्त्याला आज कोणतरी आधार हवा की ही संघटना कोण त्या ठिकाणी पुढे करून जाईल, कोण त्या ठिकाणी कार्यकर्त्याला ताकद देईल. आणि अशा पद्धतीने आज कार्यकर्ता विचार करतो. तो त्याच्यामध्ये इच्छाशक्ती आहे, पण तो सातत्यानं पराभूत झाल्यामुळे त्याला स्वतःचं मानसिक खच्चीकरण झालेला आहे. आपण जिंकू शकतो हा विश्वास आपल्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि जर आपण संघटित झालो, सांघिक जर आपण एकत्रितपणे काम केलं तर नक्की एक जनतेमध्ये आपण विश्वास निर्माण करू शकतो, कार्यकर्त्यामध्ये विश्वास निर्माण करू शकतो. आणि हाच विश्वास जर आपण निर्माण केला तर मग कुठलीही लढाई, कुठलाही निवडणूक ही त्या ठिकाणी आपण जिंकू शकतो. खरं तर आपण अनेकदा किंवा सातत्यानं मी संघर्ष त्या ठिकाणी करतो. खरं तर म्हणजे आपली भूमिका स्पष्टपणे मांडणं आणि एखाद्या विचाराबरोबर त्या ठिकाणी राहून ती विचाराची लढाई सातत्यानं लढणं. आणि त्यावेळी जेव्हा आपण ही लढाई करत असतो त्यावेळी हा संघर्ष किंवा जी काही परिस्थिती निर्माण होते ही निर्माण त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून संघर्ष होतोय, स्पर्धा होते, लढाई होते, म्हणून त्या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही. आपण ती लढाई शेवटपर्यंत जर आपण त्या ठिकाणी लढलो तर नक्कीच त्या ठिकाणी जनता सुद्धा त्या ठिकाणी आपल्यावर विश्वास व्यक्त करेल, हे आशीर्वाद देईल. खरं तर मी जास्त वेळ आपला घेत नाही, एवढंच सांगेन असंच प्रेम सातत्याने तुम्ही माझ्यावर ठेवा. माझ्यावर त्या ठिकाणी जे काय जबाबदारी आहे त्या जबाबदारीतनं नक्की त्या ठिकाणी तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी, तुमच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम नक्की करण्याचा मी प्रयत्न करीन. कारण संधी जी आहे ती सातत्यानं त्या ठिकाणी आम्ही शोधत असतो, प्रयत्न तशा प्रकारचे त्या ठिकाणी करत असतो. पण कुठेतरी एक स्वप्न आहे की जर एक आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर नक्कीच जिल्ह्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काम काहीतरी उभं करू. मला तेही माहिती की अनेक स्पर्धक आहेत, माझे सहकारी पण इच्छुक आहे, ते सहकारी सुद्धा मोठे झाले पाहिजे. माझं असं म्हणणं नाही की आपण आपलं जेव्हा नेतृत्व तर मोठं होणार असेल तर माझ्या नेतृत्वाबरोबर माझे सहकारी सुद्धा नेते हे त्या ठिकाणी मोठे झाले पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या सहकार्याला एकत्र घेऊन जर आपण एकसंघपणे त्या ठिकाणी जर लढलो तर नक्की आपल्याला यश मिळेल. खासदार साहेब, तुम्ही जे आदेश द्याल, तुम्ही जो विचार द्याल, जे नेतृत्व द्याल, त्या नेतृत्व घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम त्या जनतेमध्ये उभं करू. आणि जो विश्वास या जिल्ह्यातल्या जनतेने गेले अनेक वर्ष माझ्यावर ठेवलेला, जे प्रेम मला भरभरून दिलेलं आहे आणि म्हणूनच ही ऊर्जा आणि ही प्रेरणा याच्यात मिळते. आणि म्हणून वाढदिवसामधला जो उत्साह आहे हा उत्साह कार्यकर्त्यांमधला मी सातत्यानं पाहिलेला आहे. आणि म्हणून मी परत सांगतो की एवढा मुसळधार पाऊस होत असताना मला वाटलं होतं की आजचा कार्यक्रम कदाचित होणार नाही, रक्तदान शिबिर होणार नाही, हा तुझा वाढदिवसाचा कार्यक्रमही होणार नाही. कारण त्याच्या पद्धतीने लोक येतील, अनेक मार्ग बंद झाले, झाडं पडलेली आहेत, पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. पण संदेश पारकर म्हटल्यानंतर म्हणजे जी गर्दी, जे प्रेम, जो उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला आणि आपण शेकडोच्या संख्येने किंवा मोठ्या संख्येने या ठिकाणी या सभागृहामध्ये मला आशीर्वाद देण्यासाठी या उत्सवामध्ये सहभागी त्या ठिकाणी झाला. मी आपला मनापासून त्या ठिकाणी आभारी आहे, ऋणी आहे. अशाच पद्धतीचं प्रेम सातत्यानं माझ्या मागे राहू दे. नक्कीच एक ना एक दिवस त्या सगळ्या म्हणजे तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करेल एवढं सांगतो. आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संदेशभाई. या ठिकाणी संदेशभाईंचं सरकारात देखील उत्तर आहे ते आपण त्यांच्या ओघवत्या शैलीमध्ये आणि बुलंद आवाजामध्ये ऐकलंय. या ठिकाणी त्यांचा छोटेखानी सत्कार होतोय. वैभवजी नाईक
यांच्या हस्ते सत्कार होतोय. तदनंतर आपण लगेचच 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेणार आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम केक कटिंगचा कार्यक्रम यानंतर करणार आहोत. कुणी व्यासपीठावर कृपया करून गर्दी करू नका. पुढचा काही मिनिटाचा कार्यक्रम शिल्लक आहे आणि तदनंतर स्नेहभोजनासाठी आपल्याला सगळ्यांना याच ठिकाणी सगळ्यांची स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी केक कापला जातोय. आपण कोणीही जागेवर उठू नये. आणि संदेश भाई यांनी आपल्या बुलंद आवाजामध्ये आणि आशावादी वृत्तीमध्ये या ठिकाणी संपूर्ण समूहामध्ये जे चैतन्य उतरवलं आहे. मुसळधार पाऊस काल रात्रीपासून असताना सुद्धा एवढ्या लांबून लोक कशी येतात, लोकांनीच उत्तर दिली, लोकांनीच उपस्थिती दर्शवून या ठिकाणी तुमचा सोहळा सुशोभित केला. या ठिकाणी हॅपी बर्थडे टू यू. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. उत्साहपूर्ण वातावरणामध्ये केक कटिंगचा कार्यक्रम झाला आहे. आपण शुभेच्छा दिल्या. सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार थोड्या वेळाने केला जाईल. मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर आपल्या जागी स्थानापन्न व्हा. सगळ्या वृत्तपत्र प्रतिनिधींना आहे की कृपया कोणी फोटो काढण्यासाठी किंवा व्यासपीठावर गर्दी करू नये. संदेशभाई स्वतः सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार काही वेळानंतर करणार आहे. पण आता आपण अगदी 15 मिनिटांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करूया. 100% निकाल लागलेल्या शाळांचा सत्कार प्रतिनिधी मुख्याध्यापक संयोजन समितीचे कोण अध्यक्ष आले असतील तर त्यांनी हा सत्कार स्वीकारायचा आहे. मान्यवरांना विनंती आहे की केक कटिंग झाल्यानंतर कृपया प्रेमपूर्वक विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थान. आपण अगदी 15 मिनिटांमध्ये पुढचा कार्यक्रम आहे तो समापन करतो आहोत. वैभवजी आपल्याला पण विनंती आहे आपण बसून घ्या. तुमच्या शुभ हस्ते हा सत्कार करणार आहोत. 100% कृपया संयोजकांना विनंती आहे की व्यासपीठावर कोणाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पाठवू नका. आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार समारंभ करतो. या ठिकाणी यांच्या वतीने निवेदन आहे की छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आहे तो व्यासपीठावर होणार नाही. छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आहे तो तिथे आम्ही एक स्टॉल ठेवलेला आहे, इथेच होणार, जागेवरच होईल. जागेवर तुम्हाला येऊन छत्र्या दिल्या जातील. आणि आता आपण गुणवंत विद्यार्थ्यांच्या सोहळ्याकडे बोलूया. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे सत्कार आहेत मान्यवरांच्या हस्ते करूया. 100% निकाल लागलेल्या शाळेचा सत्कार शंकर महादेव विद्यालय कुंभवडे 10वीच्या या शाळेने 100% निकालाची परंपरा अविरत ठेवलेली आहे. त्याचे मुख्याध्यापक किंवा प्रतिनिधी कोण असतील तर शाळेच्या गजरामध्ये हा स्वीकार. प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 2-2 सत्कार होतील आणि मग सत्कारांचा स्वीकार होईल. त्यानंतर नंदवे इंग्लिश स्कूल 10वीचा निकाल 100% लागलेला आहे. त्यांनी येऊन आपल्या सत्काराचा स्वीकार आमदार साहेब तसंच आपल्या मनातले खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते स्वीकारावं. बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल 10वी कनेडी हायस्कूलचा निकाल 100% लागलेला आहे. एनव्ही मानलणकर कला वाणिज्य कनिष्ठ तरुणी विद्यालय माध्यमिक विद्यालय बिडवाडी या 10वीच्या निकालाची 100% परंपरा कायम राखलेली आहे. अंजुमन ई खुदाबुल मुस्लिमन हायस्कूल हरकुल बुद्रुक या देखील शाळेचा 10वीचा 100% निकाल लागलेला आहे. कळसुली हायस्कूल कळसुली, शिवडाव हायस्कूल शिवडाव, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट, अवी फडणवीस माध्यमिक विद्यालय घोडसरी, माध्यमिक विद्यालय नाटळ आणि वामनराव महाडिक विद्यालय तळेरे या उद्घोषित केलेल्या सगळ्याच विद्यालयाचे महाविद्यालयाचे प्रमुख त्यांचे
प्रतिनिधी कोण असतील तर त्यांनी मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. आता मी उद्घोषित केलेल्या नावामध्ये जे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी आपल्या 100% शाळेच्या निकालासाठी टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा घ्यायच्या आहेत. खरं तर ही परंपरा अखंडित राहावं, आपण हा 100% निकाल विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यामध्ये केला आणि त्यानिमित्ताने तुमचा गुणगौरव होतोय, तुमचा गौरव होतोय शाळा व्यवस्थापन समितीचा आणि एकंदरीत शाळेचा. मी उद्घोषित केलेल्या सगळ्याच शाळेचे प्रतिनिधी जर असतील तर त्यांचा या ठिकाणी रांगेने सत्कार करतायत. संदेशबाई स्वतः दस्तूरबुद्ध माननीय आपले लाडके सगळ्यांच्याच मनातले खासदार विनायकजी राऊत साहेब आणि सगळ्यांचे लाडके आमदार माननीय वैभवजी नाईक यांच्या शुभ हस्ते हे सत्कार होत आहे. आपण प्रत्येक विद्यालयाला भरभरून शुभेच्छा देऊया. 100% शाळांचा निकाल आहे हा असाच अविरत लागत राहू आणि आमचे विद्यार्थी जिल्ह्यात नव्हे राज्यात देशात प्रथम स्थानी येऊ अशी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. तुम्हाला प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ आणि संदेशबाईंच्या हस्ते या ठिकाणी प्रेमपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देण्यात येत आहेत. कुंभवडे हायस्कूल, मरडवे हायस्कूल, बालशिवाजी मीडियम हायस्कूल, कन्नडी हायस्कूल, एन.व्ही. मालणकर कलावाणीच्या तळेर हायस्कूल, माध्यमिक विद्यालय पिडवाडी, अंजुमन ई खुदामुकुल मुस्लिम हायस्कूल हरकुळ बुद्रुक, कळसुली हायस्कूल कळसुली, शिवडाव हायस्कूल शिवडाव, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट, अबी फडणवीस माध्यमिक विद्यालय घोडसरी, माध्यमिक विद्यालय नाटळ आणि वामनराव महाडिक विद्यालय तळेरे. या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधींचा, त्यांच्या शाळा व्यवस्थापन कमिटीचा आणि शाळेचा या ठिकाणी सन्मान होतोय. तदनंतर आपण 12वी आणि 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणार आहोत आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार होणार आहे. आता सगळ्यांचा सत्कार स्वीकार झाला. विद्यामंदिर हरकुळ या शाळेचा देखील 100% निकाल लागलेला आहे. त्यांचे प्रतिनिधी देऊन त्यांचा स्वीकार करावा. विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी मी उद्घोषित करतो आहे. 12वीच्या या ठिकाणी हरकुळ हायस्कूलचे प्रतिनिधी आपला सत्कार स्वीकारतात. गुणवंत विद्यार्थी 12वी ईशा जयराम सावंत, ज्युनियर कॉलेज रत्नागिरी, अभ्यंकर कुलकर्णी ज्युनियर कॉलेज रत्नागिरी, पूजा राजेश आचरेकर कणकवली कॉलेज कणकवली, अरुणा अनिल मेस्त्री कणकवली कॉलेज कणकवली, अमेय अनिल मालक SM हायस्कूल कणकवली, वेदांत भालचंद्र नरसाळे कणकवली कॉलेज कणकवली, शंकर चंद्रकांत चव्हाण SM हायस्कूल कणकवली. मी नावं वाचल्यानंतर प्रत्येकाने टाळ्यांचा गजर द्यायचा आहे. पार्थ सूर्यकांत लाड SM हायस्कूल कणकवली, प्रसाद सुनील सावंत SM हायस्कूल कणकवली, श्रेया सतीश पाटकर कणकवली कॉलेज कणकवली, सुहानी प्रकाश घाडी SM हायस्कूल कणकवली, सूरज भिकाजी गावडे NV मालणकर कला वाणिज्य विद्यालय तळेरे, प्रियंका पद्माकर परब महाविद्यालय तळेरे NV मालणकर कला वाणिज्य महाविद्यालय, वृषाली अशोक म्हापसेकर NV मालणकर तळे, सेजल गणपत गुरव कणकवली कॉलेज कणकवली. वेळेअभावी आपण नावाचा उल्लेख करतो आहोत. दिव्या सचिन मगर कणकवली कॉलेज कणकवली, साईराज अंकुश कावडे आयडियल कॉलेज कणकवली, श्रावणी विजय घाडीगावकर कळसुली, किरण विजय गुरव कळसुली कॉलेज इंग्लिश कॉलेज, लविना अंकुश कदम कळसुली इंग्लिश कॉलेज, आर्यन विलास गुडेकर आयडियल इंग्लिश स्कूल, साहिल आरिफ शेख आयडियल इंग्लिश स्कूल, आयुष शंकर दळवी SM हायस्कूल कणकवली. या सगळ्यांनी रांगेत यायचे. झेवियर आग्नेर फर्नांडिस SM हायस्कूल कणकवली, सिद्धेश लहू परब कणकवली कॉलेज कणकवली, हरीश सदाशिव सावंत कणकवली कॉलेज कणकवली, जिनान कय्यूम शेख आयडियल इंग्लिश स्कूल, सुरेंद्र जयराम तेली कणकवली कॉलेज कणकवली, सोनाली सुनील ठाकूर कन्नडी कॉलेज कन्नडी, साक्षी संतोष गावकर कणकवली कॉलेज कणकवली आणि 12वीची विद्यार्थिनी जागृती रवींद्र पारकर कणकवली कॉलेज कणकवली. या सगळ्या 12वीच्या विद्यार्थिनींनी गुणवंत विद्यार्थी म्हणून आपला नावलौकिक आपले यश संपादन केलेले आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होतो आहे. मी नाव उद्घोषित केलेल्यांनी या ठिकाणी त्यांचे पालक असतील किंवा स्वतः असतील त्यांनी येऊन सत्कार स्वीकारायचा आणि त्यानंतर आपण लगेचच 10वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम करणार आहोत. तुम्हाला प्रेमरूपी शुभेच्छा या सगळ्या विद्यार्थ्यांना आमचे सगळे मान्यवर देत आहेत. स्वतः दस्तूरबुद्ध संदेशबाई पारकर यांच्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण होत आहे. मी नाव
10वीच्या विद्यार्थ्यांचा आपण आता सत्कार करूया. 10वीच्या विद्यार्थ्यांचा मी नाव घोषित केल्यानंतर एका मागोमागे घ्यायचं आहे. आयुष महादेव सावंत, शंकर महाविद्यालय कुंभवडे. सुमित सुधाकर गाडीगावकर, शंकर महाविद्यालय कुंभवडे. सरिता सुनील सावंत, शंकर महाविद्यालय कुंभवडे. मानसी बाळकृष्ण मयकर, नरडवे इंग्लिश स्कूल नरडवे. वृषाली गणेश ढवळ, नरडवे इंग्लिश स्कूल नरडवे. प्रणाली किसन ठोंबरे, बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल. जिदान कुतुबुद्दीन सोलकर, एसएम हायस्कूल, एसएम हायस्कूल कणकवली. एसकेएम हायस्कूल सॉरी. अथर्व अंकुश सदरेकर, एसएम हायस्कूल. प्रणय विजय खाडेगावकर, लघु सामंत विद्यालय. सना अंजुम तय्यब खान, एसएम हायस्कूल. दुर्वा मुसळे, बालशिवाजी मीडियम. खुशी प्रजापत हुकुमराव, बालशिवाजी विद्यालय. 10वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतो आहोत आपण. त्यांना भेटवस्तू देतो आहोत, पुष्प देतो आहोत, प्रेमाचं एक, आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आहोत. त्यानंतरचा 10वीची विद्यार्थिनी आहे प्राजक्ता ज्ञानेश्वर गोडसे. आपलं नाव या ठिकाणी ऐकल्यानंतर रांगेमध्ये येऊन आपण सत्कार स्वीकारायचा आहे. प्रणव प्रकाश सावंत, न्यू इंग्लिश स्कूल कसाल. तजमीन अफजल शेख, AKM हायस्कूल हरकुळ बुद्रुक. चिन्मयी दीपक तांबडकर, वारगाव हायस्कूल. तन्मय विलास तळेकर, वारगाव हायस्कूल. ओंकार काशीनाथ गावकर, शिवराव हायस्कूल. शुभम संतोष दळवी, ओसरगाव बोर्डवे हायस्कूल. अथर्व पंढरी परब, ओसरगाव बोर्डवे हायस्कूल. मिताली मुकेश तांबे, ओसरगाव बोर्डवे हायस्कूल. माहिम महेश परब, बिडवाडी हायस्कूल. प्राची मारुती चिंदळकर, बिडवाडी हायस्कूल. समीक्षा संदीप राणे, बिडवाडी हायस्कूल. 10वीचे विद्यार्थी मुआज अशफाक शेख, AKM हायस्कूल हरकुळ बुद्रुक. प्राची प्रमोद दळवी, कळसूल हायस्कूल. तन्वी संतोष राहुल, कळसुली हायस्कूल. तन्वी महेश करंगुटकर, शिवगाव हायस्कूल. ऋतुजा रवींद्र परब, शिवगाव हायस्कूल. अजिंक्य संजय सुतार, कळसुली हायस्कूल. गणेश अनंत साटम, गव्हाणे हायस्कूल. भावेश प्रमोद बोरुले, गव्हाणे हायस्कूल. साक्षी भिकाजी जठार, गव्हाणे हायस्कूल. विघ्नेश अनिल येंडे, न्यू इंग्लिश स्कूल ओसरगाव बोर्डवे. काजल पांडुरंग जाधव, अवी फडणवीस माध्यमिक विद्यामंदिर घोणसरी. तन्वी संतोष आचरेकर, अवी फडणवीस माध्यमिक विद्यालय घोणसरी. प्रियशा राजेंद्र राणे, घोणसरी. कुमारी गायत्री विजयकुमार राठोड, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट. मानसी राजाराम नानसे, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट. कुमारी चिन्मयी राजनचिके, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट. हेमंत वामन मिस्त्री, माध्यमिक विद्यामंदिर कनेरी. सानिया सूर्यकांत चव्हाण, विद्यामंदिर हायस्कूल खुर्द. सेजल सुहास रासम, हरकुळ खुर्द. प्राजक्ता आत्माराम तेली, हरकुळ खुर्द. सृष्टी विद्याधर तांबे, शिवराव हायस्कूल. ओम राजेश देसाई, सरस्वती हायस्कूल नांदगाव. सबुरी मंगेश नानसे, विद्यामंदिर हायस्कूल. निधी प्रकाश सावंत, सेंट ही जिल्ह्यात पहिली आलेली आहे. निधी प्रकाश सावंत. अथर्व सदडेकर, सरस्वती हायस्कूल नांदगाव. आर्या संतोष दुरी, SM हायस्कूल. आणि गौरेश अनंत पारकर, 10वी. या सगळ्या विद्यार्थ्यांनी एका मागोमाग एक येऊन आपला सत्कार सन्मान स्वीकारायचा आहे. आणि जे कोण उपस्थित नसतील त्यांनी त्यांचे प्रतिनिधी येऊन सत्कार स्वीकारतील. पुढच्या काही मिनिटातच हा कार्यक्रम समापन झाल्यानंतर अर्थात या यशाबद्दल कौतुकाची थाप आणि प्रेरणेची कौतुकाची थाप या ठिकाणी सगळे मान्यवर देत आहेत यासाठी, कारण ही भेटवस्तू एक प्रेमाचं प्रतीक आहे. तुम्हाला छत्र्या आहेत त्या जागेवर दिल्या जातील, छत्र्यांचं वाटप जागेवर दिलं जाईल. कुणीही गडबड गोंधळ करू नये. आतापर्यंत संदेशबाईंच्या आणि मान्यवरांच्या प्रेमामुळे तुम्ही शांततेचं सहकार्य केलं, त्याबद्दल निवेदक म्हणून मी हार्दिक आभार मानतो. कुणीही जागेवर उठू नका. मान्यवर मंडळी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करत आहेत आणि जागेवर तुम्हाला छत्र्या दिल्या जाणार आहेत. कृपया कुणीही गडबड गोंधळ करू नका. मान्यवरांचा वेळ अमूल्य आहे. वैभवजी नाईक पुढील दौऱ्यासाठी पुण्याला जाणार आहेत. विनायकजी राऊत साहेब सुद्धा पुढील कार्यक्रमासाठी रवाना होणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आहे तो पार पाडतो आहोत. मी नामोल्लेख केलेल्या 10वी 12वीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी येऊन आपला सत्काराचा आणि बक्षिसाचा पारितोषिकाचा स्वीकार करायचा आहे.
आणि तुम्हाला जाग्यावर छत्र्या वाटप केलं जाणार आहे. छत्र्यांचं वाटप आहे ते जाग्यावर केलं जाणार आहे. कुणीही गडबड गोंधळ करू नका. स्टेजवर कुणीही गर्दी करू नका. प्रमाणपत्र दिलं जात आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला धीरज मिस्त्री प्रमाणपत्र देत आहेत. पावसाने थोडी विश्रांती घेतली त्यामुळे अजूनही रसिकांची आणि आपल्या कार्यकर्त्यांची उपस्थिती या ठिकाणी वाढली आहे. कृपया गडबड गोंधळ करू नका.